नमस्कार विद्यार्थ्यांनो, गेल्या भागामध्ये आपण संप्रेषण म्हणजे काय आणि संप्रेषणाची प्रक्रिया कशी घडून येते याबद्दल बोललो होतो. या भागामध्ये आपण संप्रेषणाचे प्रकार जाणून घेणार आहोत. संप्रेषण कसं घडून येतं, त्यासाठी कुठलं माध्यम वापरलं जात आहे, त्याचा हेतू काय, यानुसार संप्रेषणाचे प्रकार पडतात. प्रभावी संप्रेषण हे आपल्या व्यक्तिगत आणि व्यावसायिक जीवनातील यशाकरता खूप आवश्यक आणि महत्त्वाचं आहे, यावर आपण यापूर्वी चर्चा केलेली आहे. संप्रेषण म्हणजे कोणत्याही माहितीचं किंवा संदेशाचं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होणं, यालाच आपण संप्रेषण असं म्हणतो. तर वर म्हटल्याप्रमाणे संप्रेषणाचे हेतू, साहित्य आणि कोणाशी संप्रेषण होत आहे यानुसार वेगवेगळे प्रकार पडतात, ते आता आपण बघूया. पहिला प्रकार सांगता येईल एकमार्गी किंवा द्विमार्गी संप्रेषण. एकमार्गी संप्रेषण हे एका दिशेने होतं, तर द्विमार्गी संप्रेषण हे दोन्ही दिशांहून होत असतं. एकमार्गी संप्रेषणाचे उदाहरण म्हणजे रेडिओ किंवा टीव्ही किंवा वर्तमानपत्र, पेपर आणि पुस्तकं. जेव्हा आपण रेडिओ ऐकतो किंवा टीव्ही बघतो, तेव्हा माहिती रेडिओ किंवा टीव्हीतून आपल्यापर्यंत पोहोचत असते. त्या माहितीबद्दल आपल्याला काही सांगायचं असेल, सुचवायचं असेल, तर ते त्याचवेळी आपल्याला रेडिओ किंवा टी व्हीला सांगता येत नाही. तसंच वर्तमानपत्र आणि पुस्तकांच्या बाबतीत. म्हणून या प्रकाराला एकमार्गी संप्रेषण असं म्हणतात. द्विमार्गी संप्रेषणाचा प्रकार म्हणजे जिथे दोन्ही व्यक्ती एकमेकांशी संवाद साधू शकतात, एकमेकांना संप्रेषण करू शकतात. उदाहरणार्थ टेलिफोन. आपण जेव्हा टेलिफोनवर एखाद्या व्यक्तीशी बोलतो, तेव्हा आपण जे बोलतोय त्यावर ती समोरची व्यक्ती प्रतिक्रिया देते, ते लगेच आपल्याला कळतं. ईमेल सुद्धा आपण एका व्यक्तीला करतो, त्या व्यक्तीचा ईमेल आपल्यापर्यंत येतो. किंवा जे आपण ऑनलाईन चॅट करतो, तो सुद्धा द्विमार्गी संप्रेषणाचाच प्रकार आहे. आपण जेव्हा समूहामध्ये चर्चा करतो, वादविवाद करतो, तेव्हा देखील द्विमार्गी संप्रेषण घडून येतं. पुढचा प्रकार म्हणजे अभाषिक संप्रेषण आणि भाषिक संप्रेषण. पहिल्यांदा बघूया की भाषिक संप्रेषण म्हणजे काय. भाषिक संप्रेषण त्याला म्हणतात ज्यामध्ये संप्रेषणासाठी भाषेचा, शब्दांचा उपयोग होतो. यामध्ये आपल्याला शाब्दिक संप्रेषण, छापील संप्रेषण, लिखित संप्रेषण आणि ध्वनिमुद्रित संप्रेषण म्हणजे रेकॉर्डेड कम्युनिकेशन असे प्रकार सांगता येतील. शब्दांचा जेव्हा वापर होतो तेव्हा त्याला शाब्दिक संप्रेषण म्हणू शकतो. शब्द जेव्हा छापले जातात, वर्तमानपत्र असेल, मॅगझिन असेल, होर्डिंग असेल, माहिती फलक असेल, तेव्हा त्याला छापील संप्रेषण म्हणता येतं. शब्द जेव्हा लिहिलेले असतात तेव्हा आपण त्यांना लिखित संप्रेषण असं म्हणू. आणि जेव्हा वेगवेगळी माहिती ध्वनिमुद्रित केली जाते म्हणजे रेकॉर्ड केली जाते, तेव्हा त्याला आपण ध्वनिमुद्रित संप्रेषण असं म्हणू शकतो. भाषिक संप्रेषणाच्या बाबतीत महत्त्वाच्या बाबी कोणत्या ते लक्षात घेऊया. शाब्दिक संप्रेषणामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर कुठली असेल तर ती आहे शब्दांची योग्य निवड. जी माहिती दुसऱ्या व्यक्तीला सांगायची आहे त्या व्यक्तीला समजेल, कळेल अशा पद्धतीने आपल्याला शब्दांची निवड करावी लागते. आवाजातील चढ उतार हे देखील शाब्दिक संप्रेषणात अत्यंत महत्त्वाचे आहेत. एखादी गोष्ट जेव्हा आपण बोलून दुसऱ्या व्यक्तीला सांगत असतो, तेव्हा त्या बोलण्यामध्ये जर चढउतार नसेल, आवाजामध्ये जर चढउतार नसेल, तर ते बोलणं रटाळ, कंटाळवाणं वाटतं. अशावेळी समोरच्या व्यक्तीची उत्सुकता टिकवून ठेवणं कठीण जातं. माहितीची लांबी आणि माहितीचं नाविन्य हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. एखादा निरोप आपण थोडक्यात सांगितला तर तो परिणामकारक ठरू शकतो. थोडक्यात न सांगता जर आपण लांबच लांब माहिती एखाद्या व्यक्तीला सांगितली तर नेमकं काय सांगायचं आहे हे लक्षात न आल्याने संभ्रम वाढू शकतो. या उलट जी माहिती सविस्तर सांगायला हवी ती आपण थोडक्यात काही माहिती गाळून जर समोरच्यापर्यंत पोहोचवली तर तरीही संप्रेषण यशस्वी होणार नाही. आणि माहिती जितकी नवीन असेल तितकं ऐकणाऱ्याचं कुतूहल टिकून राहतं. माहिती नवीन पद्धतीने जरी सांगितली तरी देखील संप्रेषण यशस्वी व्हायला त्याची मदत होते. शाब्दिक संप्रेषणाप्रमाणे छापील आणि लिखित संप्रेषणात देखील शब्दांची निवड अतिशय महत्त्वाची आहे. आकार आणि लांबी हे मुद्दे देखील महत्त्वाचे आहेत. छापील संप्रेषणात जर एखादी जाहिरात असेल, जाहिरात खूप मोठ्या आकाराची आहे, त्यात माहिती अगदीच थोडीशी आहे, तरी देखील त्याच्याकडे लक्ष जाणार नाही.
जाहिरात छोटी आहे आणि त्याच्यामध्ये खूप शब्दांचा वापर केलाय, तरी नेमकेपणा लक्षात येणार नाही. माहितीची लांबी ही देखील छापील संप्रेषणामध्ये तितकीच महत्त्वाची आहे. माहितीचं नाविन्य आणि माहितीची मांडणी हे मुद्दे देखील छापील आणि लिखित संप्रेषणामध्ये महत्त्वाचे आहेत. माहितीची मांडणी कशी केलेली आहे, माहिती नेहमीच्या पद्धतीने मांडली आहे की नाविन्यपूर्ण रीतीने मांडली आहे, यानुसार देखील माहितीकडे लक्ष वेधलं जातं. अभाषिक संप्रेषणामध्ये ज्यामध्ये शब्दांचा वापर केला जात नाही, भाषेचा वापर केला जात नाही, त्याला आपण अभाषिक संप्रेषण म्हणतो. अभाषिक संप्रेषणामध्ये चित्रांचा वापर होतो, चिन्हांचा वापर होतो आणि संकेतांचा वापर होतो. चित्रांच्या माध्यमातून बरेचदा काही माहिती, काही विचार, काही कल्पना मांडल्या जातात. चिन्हांच्या माध्यमातून बरेचदा जिथे शब्दांचा वापर होऊ शकत नाही किंवा करता येत नाही, तिथे आपण चिन्ह दाखवून समोरच्या व्यक्तीला काही माहिती सांगतो. जिथे शब्द बोलता येत नाहीत किंवा शब्द बोलून माहिती सांगणं योग्य ठरत नाही, अशा वेळी पटकन काही संकेतांचा वापर महत्त्वाचा ठरतो. अभाषिक संप्रेषणामध्ये महत्त्वाच्या बाबी कुठल्या ते बघूया. अभाषिक संप्रेषणामध्ये देहबोली ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. जेव्हा शब्दांशिवाय आपण माहिती देतो आहे, त्याच्यामध्ये आपली देहबोली म्हणजे आपल्या शरीराची भाषा, आपण कसं बसतोय, कसं बोलतोय, कसं उठतोय. एखादी व्यक्ती आत्मविश्वासाने बोलत असेल तर तिची मान उंचावलेली असते, खांदे रुंदावलेले असतात. ती व्यक्ती निराश असेल तर तिचे खांदे पुढच्या बाजूने झुकलेले दिसतात. हातांना सारखा घाम येत असतो, हातांची चलबिचल सुरू असते. एखादी व्यक्ती खोटं बोलत असेल तर ती नजर चोरत असते. एखादी व्यक्ती चिंतेत असेल तर ती स्वस्थ एका जागी बसू शकत नाही. या तिच्या देहबोलीवरून तिला नेमकं तिच्या मनाची स्थिती काय आहे हे आपण ओळखू शकतो. म्हणजे शब्दांच्या शिवाय देखील त्या व्यक्तीबद्दल आपण काही जाणून घेऊ शकतो. चेहऱ्यावरील हावभाव हे देखील अत्यंत महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही एखाद्या मित्राला विचारलं तू कसा आहेस आणि तो म्हणाला मी छान आहे, मजेत आहे, आनंदात आहे, पण त्याचा चेहरा मात्र आनंदी दिसत नाही आहे, त्याचा चेहरा प्रसन्न दिसत नाही आहे, तर चेहऱ्यावरील हावभाव त्याला जे सांगायचं नाही आहे ते तुमच्यापर्यंत निश्चित रीतीने पोहोचवतात. ज्या ठिकाणी शब्दांचा वापर होऊ शकत नाही अशा ठिकाणी खुणा महत्त्वाच्या आहेत. एखाद्या व्यक्तीला दुरून तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे जिथे आवाज पोहोचणार नाही, तर आपण तिला बरेचदा खुणेनी सांगतो. जसं बाहेर एखादं मैत्रीण आलेली असेल, आपण तिला 5 मिनिटं थांब असं हाताने खुणावून सांगतो. पुढे जाऊ नको, तिथे धोका आहे असं आपल्याला सांगायचं असेल तर आपण धोक्याची खूण करतो. मात्र या खुणांच्या संदर्भामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे की ज्या खुणा आपण समोरच्या व्यक्तीला सांगतो आहोत, जसं सिग्नलवर लाल, हिरवा आणि पिवळा लाईट असतो, जिथे लाल रंग असेल तिथे थांबायचं आहे हे सर्व मान्य संकेत आपल्याला माहिती आहेत. पण आपण दाखवत असलेली खूण जर समोरच्या व्यक्तीला माहीत नसेल की त्याचा अर्थ काय होतो, तर मात्र खुणांच्या माध्यमातून अभाषिक संप्रेषण यशस्वी होऊ शकत नाही. अशा वेळी अशाच खुणांचा वापर आपण करायला हवा जे दोघांनाही माहिती असतील. चित्रकलेतून संप्रेषण देखील मोठ्या प्रमाणावर घडून येतं. चित्रकलेची शैली माहिती पोहोचवण्यासाठी वापरली जाते. जे लोक बोलू शकत नाही ते हातांच्या खुणांच्या म्हणजे सांकेतिक भाषेतून बोलत असतात हे आपल्याला माहिती आहे. इथे सुद्धा संकेत दोघांनाही व्यवस्थितपणे सामान्यपणे माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. या पुढचा प्रकार म्हणजे अनौपचारिक संप्रेषण. अनौपचारिक संप्रेषण म्हणजे जे आपण रोज दैनंदिन संभाषण एकमेकांशी करतो, मित्रमैत्रिणींशी असेल, आपल्या कुटुंबातील सदस्यांशी असेल, शिक्षकांशी असेल, हे संप्रेषण मुख्यत्वे खाजगी असतं. म्हणजे आपण आपल्या व्यक्तिगत गोष्टी अनौपचारिक रीतीने जवळच्या व्यक्तीला सांगत असतो. मात्र एक गोष्ट अनौपचारिक संप्रेषणाच्या बाबतीत लक्षात घ्यायला हवी. अनौपचारिक संप्रेषणातूनच मोठ्या प्रमाणावर अफवा किंवा गॉसिप पसरतं. एखाद्या माहितीची शहानिशा न करता जेव्हा आपण त्याबद्दल बोलतो तेव्हा ऐकू ऐकू ऐको वाईकी म्हणजे एकाने सांगितलं, दुसऱ्यांनी ऐकलं, दुसऱ्यांनी त्यात भर घातली, तिसऱ्याला सांगितलं, असं करता करता अफवा पसरतात. एखाद्या व्यक्तीने एखादी खाजगी बाब अनौपचारिक संप्रेषणात तुमच्याजवळ बोलून दाखवली आणि हे पुढे सांगू नको असं सांगितलं, तरीही आपण त्यामध्ये हातचं काही जोडून जेव्हा समोरच्या व्यक्तीला सांगतो तेव्हा त्यावर गॉसिप झाल्याशिवाय राहत नाही, याचं आपण भान ठेवलं पाहिजे आणि हे टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. औपचारिक संप्रेषण हा आणखी एक प्रकार आपल्याला दिसून येतो.
औपचारिक संप्रेषण हे सामान्यतः कामकाजाविषयी असतं, ज्याला आपण फॉर्मल कम्युनिकेशन किंवा ऑफिशियल कम्युनिकेशन म्हणतो. एखाद्या व्यक्तीशी आपला नवीन परिचय होतो, थोडाच परिचय असतो, तेव्हा देखील आपलं संप्रेषण अतिशय औपचारिक पद्धतीचं असतं आणि औपचारिक संप्रेषणामध्ये नियमानुसार संप्रेषण होताना आपल्याला दिसतं. तर विद्यार्थ्यांनो, या भागामध्ये आपण संप्रेषणाचे प्रकार बघितलेत, भाषिक संप्रेषण, अभाषिक संप्रेषण, औपचारिक संप्रेषण आणि अनौपचारिक संप्रेषण. भाषिक संप्रेषणात शब्द संवाद महत्त्वाचा आहे, लेखी छापील आणि ध्वनिमुद्रित असे त्याचे प्रकार दिसून येतात. अभाषिक संप्रेषण हे शब्दांशिवाय होतं, सांकेतिक भाषेच्या माध्यमातून, खुणांच्या माध्यमातून, हावभाव आणि देहबोलीतून अभाषिक संप्रेषण घडून येतं. औपचारिक संप्रेषण हे कामाविषयी असतं, लेखी पत्रव्यवहारात दिसून येतं आणि नियमानुसार होताना दिसतं. तर अनौपचारिक संप्रेषण म्हणजे आपलं रोजचं बोलणं, अनुभव सांगणं. माहितीची सर्वाधिक देवाणघेवाण ही अनौपचारिक संप्रेषणातूनच होते आणि याच मार्गाने अपप्रसार माहितीचा देखील होतो, जो आपण टाळायला हवा. विद्यार्थ्यांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण संप्रेषण प्रक्रियेमधील अडथळे बघणार आहोत. सध्या संप्रेषणाचे प्रकार नक्की त्याची उजळणी करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया संप्रेषणातील अडथळे. धन्यवाद.